नमस्कार, किचन कॉर्नरमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत सर्दी आणि खोकल्यावर घरगुती उपाय, तो म्हणजे काढा। चला तर मग सुरुवात करूया। त्यासाठी मी येथे पातेलं गरम करण्यास ठेवलेले आहे आणि आता आपण यामध्ये 2 कप पाणी घालणार आहोत। यामध्ये आता आपण गवती चहाची पाने, तुळशीची पाने आणि पुदिनाची पाने घालू। ही पाने घालताना हाताने बारीक करून घालायची आहेत, म्हणजे याचा स्वाद आपल्या काढ्यामध्ये छान उतरतो। आता आपण काढ्याला एक उकळी येऊन देऊ। यामध्ये तुम्ही गुळवेलाची काडी सुद्धा घालू शकता। एका कपासाठी 1 गुळवेलाची काडी घालायची। ही काडी घातल्यामुळे काढ्याची चव थोडी कडू लागते। येथे पाण्याला एक उकळी आलेली आहे। आता आपण यामध्ये पाव चमचा काढा मसाला घालू आणि गॅस कमी करून आता हा काढा 15 मिनिटे उकळून देऊ। आता आपण यामध्ये 1.5 चमचा बारीक केलेला गूळ घालू आणि काढा आता उकळून देऊ। काढा मसाला रेसिपीची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा। आता आपला काढा उकळलेला आहे आणि आता आपण सर्विंगसाठी तयार आहे। हा काढा सकाळी उठल्यावर किंवा रात्री झोपण्याच्या आधी पिला तरीही चालतो। तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक जरूर करा। तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत स्टे होम, स्टे सेफ।